आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग कोकण तू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. ह्या आमच्या पॅनलचं नाव सहकार महर्षी शिवरामभाऊ जाधव सहकार वैभव पॅनल्स आहे. कारण शिवरामभाऊंचं नाव आम्ही का दिलंय, त्यांनी केलेलं रोपटं हे पुढे वाढवावं आहे, मोठं व्हावं, त्याची प्रगती व्हावी ह्या दृष्टिकोनातून लोकांना त्याचा सहभाग मिळावा, लोकांना त्याचा फायदा व्हावा म्हणून जाधव साहेबांचं आम्ही नाव ठेवलं आहे. आता प्रकाश मोर्यांनी काल केलेले आरोप हे धादांत खोटे आहेत, निराधार आहेत, त्यांना कोणताही आधार नाही. आम्ही जे काही पत्रकार परिषद घेऊन प्रकाश मोर्यावर केलेले आरोप ह्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. तत्संबंधी पुरावे आम्ही सर्व पत्रकारांना अदा केलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना आरोपाचं उत्तर देण्याचं समर्थन नाही. त्यांनी पत्रकार परिषद घ्यावी, खोटे आरोप करावे असं आणि काहीतरी आरोप करावे म्हणून त्यांनी घेतलेली पत्रकार परिषद आहे. त्या पत्रकार परिषदेला कोणताही आधार नाही. त्या पत्रकार परिषदेत मी स्वतः सगुंदुरी यांनी केलेले आरोप हे त्यांना खोटं आले नाहीत आणि थातूर मातूर आरोप करून पत्रकार परिषद घेऊन लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न प्रकाश मोरे यांनी केलेला आहे. नाही याबाबत उद्या निवडणूक संपल्यानंतर प्रकाश मोरे यांच्या समोरासमोर की नाही आरोप आणि आरोपाचं खंडन आणि जे काय असेल ते सत्य आम्ही जनतेसमोर आणायला तयार आहोत. हे दादांचं खोटं आहे. मी ज्यावेळी ह्या राजकारणात आलो, सहकाराची माहिती घ्यायला लागलो, त्यावेळी प्रकाश मोरे यांचा जन्मच झालेला नव्हता. हे प्रकाश मोरे ह्याबाबत खोटं विधान करतायत. दादांचं खोटं आहे, त्याच्यामध्ये कोणताही अर्थ नाही, केवळ स्वतःची बचाव करण्यासाठी केलेलं हे विधान आहे. नाही हे पराभव त्यांच्या कार्यामुळे झाला. त्यांनी जे काय माणगावात खोटे नाटे उद्योग केले, जे काय भ्रष्टाचार केले, जे काय अनेक प्रकरणामध्ये दादांत खोट्या बातम्या तयार केल्या, जे काय कर्ज दिलं त्याच्यामुळे कायदेशीर बाबी नाहीत, संस्थेच्या बायलॉटच्या विरुद्ध कायदे होते, त्याच्यामुळे दादा देणेकरांनी पक्षाच्या विरोधी काम केलेलं नाही. प्रकाश मोर्यांची कामगिरी ही निकृष्ट दर्जाची असल्यामुळे त्यांचा पराभव झाला. कारण त्यांच्याकडे आपला बचाव करण्यासारखा कोणताही समर्थन नव्हता आणि लोकांनी त्याला जिल्हा बँकेतून बाजूला केला. नाही या आधीवर आमचा भरोसा नाही आहे. संस्थेला लाखो करोडो रुपयाचं की नाही लोन कर्ज आहे, ते वसूल झालेलं नाही. एवढं प्रचंड लाखो करोड रुपयाचं कर्ज असताना हे वर्ग आधीच मिळणं हे आमच्या दृष्टीने चुकीचं आहे. आजच्या कागदाला असं नको आहे. आता लगेचच उद्या निवडणूक सुरू होते, परवा ताबडतोब निकाल लागतोय, लोकांना समोरासमोर टिकत आणि प्रकाश मोरे यांची पायाखालची वाळू घसरू लागली आहे आणि त्याच्यामुळे हे त्या लोकांना फसवण्यासाठी दादांचे खोटे आरोप ते करत आहेत. निश्चित जनतेला बदल पाहिजे. बऱ्याच सदस्यांनी आम्हाला प्रचाराच्या वेळी सांगितलं आहे, जवळजवळ 37 वर्ष हे लोक काम करत आहेत आणि त्याच्यामुळे हे कुठेतरी संस्थेमध्ये बदल होणे गरजेचं आहे. नवीन नेतृत्व त्या संस्थेला येणं आवश्यक आहे. बदल आहे आणि आमचा विजय 101% आहे. मतदान आमचं एवढंच आव्हान आहे की तुम्हाला चांगल्या सेवा देण्यासाठी तुमची सेवा करण्यासाठी एक वेळ आम्हाला संधी द्या. हे उद्याचा दिवस तुमचा आहे. उरलेले 5 वर्ष आमची तुमच्यासाठी आहेत. आमची निशाणी ही कपबशी आहे. आमचे उमेदवार बालकृष्ण शंकर बेर्णेकर आहेत, सुभाष गोविंद भिसे आहेत, समीर कृष्ण दळवी आहेत, सगुण साबाजी झुरी आहेत जे माजी सभापती वित्त बांधकाम सभापती होते, त्याप्रमाणे महादेव नारायण गावडे आहेत, विनोद अशोक जाधव आहेत, दिलीप रघुनाथ माळकर आहेत, प्रकाश शिवा म्हाळगुट आहेत. त्याप्रमाणे आमचा ओबीसी उमेदवार कदम जनार्दन मुकुंद कदम आहे. महिला आमचे प्रतिनिधी एक मिनिट मनुषा मधुकर परब आहेत, वैशाली रावजी प्रभू आहेत. असे आमचे उमेदवार आहेत. आमची निशाणी कपबशी आहे. आमच्या पॅनलचं नाव सहकार महर्षी शिवरामभाऊ जाधव सहकार वैभव असं पॅनल आहे आणि हे पॅनल 101% आणि
एक राहिला की यांचे उमेदवार आहे मदन कृष्णा गोसावी. असे आमचे 12 उमेदवार आहेत. एक उमेदवार आमचा बिनविरोध निवडून आलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला विजयाची अत्यंत खात्री आहे. प्रकाश मोरे यांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे. निश्चित विरोधी म्हणजे आम्ही विरोधी आहेत. आम्हाला सेटबॅक बसण्याचा प्रश्नच येत नाही. मतदार आमच्या बाजूने आहेत. मतदारांनी आम्हाला पूर्ण भरोसा दिलेला आहे. विजयाची खात्री आम्हाला मतदारांनी दिलेली आहे. त्यांना विरोधी आम्हाला सेटबॅक बसण्याचा कोणताही प्रश्न येत नाही. निश्चित या ठिकाणी ज्याप्रमाणे संस्थेमध्ये अनंत चुका केलेल्या आहेत, मतदारांची आपल्या संस्था सदस्यांची फसवणूक केलेली आहे, ठेवीदारांची फसवणूक केलेली आहे. अर्थात प्रकाश जगन्नाथ मोरे यांचा पराभव अटळ आहे. त्यांना आम्ही त्यांच्या गोटोसा रस्त्याचा घाट दाखवायची आमची तयारी ठेवलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.